भाटिया रुग्णालयासमोर लागलेल्या आगीत दोन जणांचा मृत्यू झालेला आहे। आगीत 12 जण जखमी आहे। आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे। आगीच्या ठिकाणी 13 फायर इंजिन आणि 7 जंबो टँकर द्वारे आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे। नाना चौक गवालिया टैंक येथील कमला इमारतीत ही आग लागली आहे। इमारतीच्या 18 व्या मजल्यावर ही आग लागल्याची माहिती आहे। 7:45 च्या सुमारास आग लेवल 3 ची असल्याची अग्निशमन दलाकडून माहिती देण्यात आली आहे। एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय। भाटिया रुग्णालयासमोर लागलेल्या आगीत आतापर्यंत 2 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे। हालत जे सफोकेशनचे रुग्ण होते ते चालत येऊन स्ट्रेचरवरना भाटियामध्ये गेले। मी आली तेव्हा 4 ऑलरेडी 6 तिथे पोहोचले होते। 4 माझ्यासमोर हॉस्पिटलला गेलेत। आता 2 परत हॉस्पिटलला गेलेत। त्यातला एक नायरला गेलेला आहे आणि एक जसलोकला गेलेत। उर्वरित 11-12 असावे आणि उर्वरित सगळे वाडियाला आहेत। बचाव कार्य अपन सुरू केला होता आणि सध्या ते आग जी है ते नियंत्रण खाली आहे आणि जवळपास ते 15 इंजर्ड आहे। 4 क्रिटिकल आहे। अपने ते वेगवेगळे हॉस्पिटल म्हणजे नायर हॉस्पिटल, भाटिया हॉस्पिटल, इतर ठिकाणी सुद्धा ते आपण ते त्यांना ते ऍडमिट केलेले आहे आणि त्यापैकी 4 थोडे क्रिटिकल आहे आणि आपला अजून पण ते जे बचाव कार्य ते चालू आहे आणि जसा होईल त्याच्या पुढे आपण अपडेट करू। आई भवानीचा गजर म्हणजे 24